तर सुरुवातीला एका प्लेटमध्ये मी 2 ते 3 चमचे सफेद तीळ घेतलेले आहेत आणि 2 मोठे चमचे ओवा घेतलेला आहे। त्यानंतर दुसऱ्या प्लेटमध्ये मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत आणि 2 चमचा ओवा घेतलेला आहे। या प्लेटमधलं आपल्याला सर्व वाटून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट करून घ्यायची आहे पाणी टाकून, जेणेकरून आपल्याला तिखट शेव आणि तिखट चकली बनवण्यासाठी ही लाल मिरची आपल्याला वापरायची आहे घरगुती। तर सुरुवातीला काय तीळ आणि ओवा टाकायचा आहे। पाणी उकळलं आहे चांगलं। त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे। आणखी अर्धा चमचा। आपल्या पिठाच्या अंदाजाप्रमाणे तेल घालायचं आहे। थोडंसं आणखी 1 चमचा आणि आणखी थोडं तेल घातलेलं आहे याच्यामध्ये। नंतर मीठ घालायचं आपल्याला पाण्यामध्येच। हे किती मीठ आहे? 2 चमचे ना? 2 चमचे मीठ। तर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला याच्यामध्ये पीठ घालायचं आहे। 1.25 किलो चकलीचं पीठ घेतलेलं आहे। 1.5 किलो पीठ आम्ही बनवून घेतलं होतं पूर्ण। त्यातला अर्ध्याच आम्ही चकल्या करणार आहोत, अर्ध्या पिठाच्या आणि अर्ध्या नंतर करणार आहोत। हे 1.25 किलो पीठ आम्ही मापाने घेतलेलं आहे। तर ते हळूहळू आपल्याला या पाण्यात सोडायचं आहे। जे लोक चकली बनवतात त्यांना माहिती असेल याची खिशी कशी घेतात ते। हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि वाफेवर ठेवून द्यायचं आहे आपल्याला। थोडं हलवून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। थोडं कमी। जर मीठ कमी वाटल्यास थोडंसं वरून तुम्ही घालू शकता। पिठामध्ये थोडंसं पीठ हलवतानाच टेस्ट करून बघितलं तर मीठ थोडं कमी होतं म्हणून आम्ही आणखी वरून थोडंसं मीठ घातलेलं आहे। तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे आणि चवीप्रमाणे घालू शकता। परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। मिक्स करून झालं आहे व्यवस्थित। चमच्याचं सगळं पीठ काढून घेत आहे मम्मी आणि आता त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आपल्याला। किती वेळ? अर्धा ते पाऊण तास आपल्याला याच्यावर पूर्ण कोमट थंड होईपर्यंत झाकण ठेवून घ्यायचं आणि मग नंतर आपल्याला ते छान मळायचं आपल्याला खाली परातीमध्ये घेऊन। तर हे बघा पीठ कोमट थंड झाल्यानंतर एका ग्लासात आपलं नॉर्मल टेम्परेचरवरचं पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी लावून पीठ आपल्याला छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। एकदम मऊ गोळा करायचा आहे, म्हणजे चपातीचं पीठ मळतो तसं नाही, त्याच्यापेक्षाही जास्त नरम मळायचं आहे, जेणेकरून आपण त्या साच्यामध्ये घातल्यानंतर चकली ही छान नरम अशी येईल आणि तळायला खूप व्यवस्थित होईल। तर जेवण झालं होतं, चकलीचं पीठ जोपर्यंत थंड होतं तोपर्यंत आम्ही जेवण वगैरे करून घेतलं। सो मी बाकीची कामं आवरत होते, त्याच्यामुळं मम्मींनी काही चकल्या करून घेतल्या होत्या आणि पप्पा त्यांना चकल्या करून देत होते। तर माझी कामं आवरून झाल्यानंतर संपूर्ण चकल्या आम्ही करून घेतल्या। तर ह्या बघा अशा पद्धतीने साधी चकली आणि तिखट बटर चकली अशा चकल्या बनवून घेतलेल्या आहेत। दोन्ही मिळून 1.5 किलो पीठ आहे, तर दोन्हीचा अर्धा केलं आहे, म्हणजे पावणा किलो असं पीठ आहे ना हे। तर हे 1.25 किलो आणि हे 1.25 किलो असे दोन्ही अर्धे भाग करून घेतलेले आहेत 1.5 किलो पिठाचे। एकाची साधी चकली आणि एकाची तिखट चकली। हे काय चकली नाही, शेव। सॉरी, एकाची ही तिखटवाली शेव आणि ती साधीवाली शेव असं 2 बनवणार आहोत। हे काय? साबुदाण्याची पावडर। ही साबुदाण्याची पावडर 1 चमचा आपण घालायची याच्यामध्ये। मम्मी अंदाजानेच घालताय कारण की त्यांना अंदाजाने सवय आहे। तुम्ही 1 चमचाभर घालू शकता। नंतर सोडा घालायचा आहे, हा छोटा चमचा अर्धा।
1 चमचा सोडा. बरं, पूर्ण 1 चमचा सोडा घालायचा आहे आपल्याला याच्यामध्ये, पाऊण किलो पिठामध्ये. त्यानंतर मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. तुम्ही जितकं पीठ घेतलं त्या पिठाच्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. 1 चमचा संपूर्ण मीठ घातलेलं आहे. आमचा चमचा एवढा मोठा आहे, त्या अंदाजाने आम्ही घातलेला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे घालू शकता. चमच्यानेच मिरची टाक म्हणजे मग तुला पण. नंतर ही लाल मिरची आपण वाटून घेतलेली आहे, ती 2 ते 3 चमचे मी याच्यात टाकते आता. मी सुरुवातीला 2 ते 3 चमचे अशी मिरची घातलेली आहे आणि हळूहळू मिरची घातलेली आहे. जसं तिखट आपल्याला हवं आहे तशी मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तुम्ही बघत आहात मी हळूहळू मिरची घालते आहे. जसं तिखट हवं आहे तसं तुम्ही पण तुमच्या चवीप्रमाणे तिखटाचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. मिरची घालून झाल्यानंतर आपण हे पाणी घालून पीठ मळून घेणार आहोत. पाणी मी नॉर्मल टेम्परेचरवरचंच घेतलेलं आहे, म्हणजे मम्मींनी घेतलेलं आहे. मम्मी पीठ मळता आहेत. मी व्हिडिओ शूट करत होते त्याच्यामुळे मम्मींना सगळं करावं लागलं. जर सगळं केलं असतं तर मम्मींना व्हिडिओ शूट करता आली नसती व्यवस्थित. त्याच्यामुळे मग मम्मींना करायला सांगितलं, कारण की तुमच्यापर्यंत ह्या रेसिपी मला पोचवायच्या होत्यात. तर शेवाची आणि चकलीची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि तुमची चकली आणि शेव कशी होते हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा की आपली चकली आणि शेव ही कशी होते. तर हे बघा, मम्मी मला अंदाजाने सांगताय तसं हळूहळू मिरचीचं प्रमाण ॲड करतो आहे आम्ही. तसं तुम्ही पण अंदाजाने घालत राहा. जसं मध्ये मध्ये मी चव घेऊन बघते आहे की मीठ कमी आहे की मिरची कमी आहे. जसं तिखट लागतं आहे, मिठाचं प्रमाण जसं लागतं आहे तसं आम्ही मीठ घालतो आहे. तर तिखट शेवेचं पीठ मळून झाल्यानंतर तसंच साध्या शेवेसाठी सुद्धा लगेचच पीठ मळून घेत आहेत मम्मी. सेम प्रोसेस आहे, फक्त ह्याच्यामध्ये आपण मिरची घालणार नाही आहोत. तर फक्त ह्याच्यामध्ये मम्मींनी साबुदाण्याची पावडर, 1 चमचा सोडा आणि मीठ चवीप्रमाणे मीठ इतकं घातलेलं आहे आणि पाणी घालून हे पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ हे आपल्याला अगदी नरम आणि लुसलुशीत असं मळायचं आहे. तर हे बघा, साधी शेव आणि तिखट शेव याचं दोन्ही मिश्रण हे छान मळून झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. एकदम घट्ट पण मळायचं नाही आहे आणि जास्त एकदम पातळ पण मळायचं नाही आहे. तुम्हाला दिसत असेल समोर मम्मी कशा पद्धतीने मळत आहेत ते. पाणी टाकून एकदम लुसलुशीत करायचं आहे आपल्याला. शेवेसाठी असंच पीठ मळतात. तुम्ही बघत आहात, बघून घ्या. मी तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी दाखवते आहे. बाजूला इथे स्टोववर आम्ही तेल तापायला ठेवलेलं आहे. गरम गरम तेलामध्ये पटकन साऱ्याने आम्ही शेव करून घेणार आहोत. तर हे बघा, मम्मींनी पीठ हातात घेतलं आणि ते साच्यामध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल पिठाची कन्सिस्टन्सी कशी आहे ती, कशा पद्धतीने पीठ होतं ते तुम्हाला दिसत असेल. तर हे बघा, मम्मी शेव करायला सुरुवात करतायत. आता तेल तापलेलं आहे बऱ्यापैकी आणि तेल तापलेलं असेल व्यवस्थित तरच तुम्ही शेव तेलामध्ये डायरेक्टली सोडा. जर तुम्ही तेल तापलं नसेल आणि जर तुम्ही शेव त्याच्यात सोडली तर शेव ही खराब होऊ शकते, नीट तळल्या जाणार नाही ती. त्याच्यामुळे त्याची व्यवस्थित काळजी घ्या. तर हे बघा, आपली शेव, तिखट शेव आणि साधी शेव ही दोन्हीही बनवून रेडी आहेत. खूप छान अशा कुरकुरीत खमंग झालेल्या आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. बाय.